मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय वेगवेगळ्या पद्धतीचे पिळाचे सुंदर असे गजरे। हे गजरे कसे बनवायचे तुम्हाला पण शिकायचे आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। नमस्कार फ्रेंड्स, अर्पणा म्हात्रे चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। गजरा हा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो। सुईमध्ये ओवून केला जातो, गाठ मारून केला जातो, त्याच पद्धतीने पीळ देऊन सुद्धा केला जातो। तर आज मी तुम्हाला सगळ्यात छान दिसणारा पिळाचा गजरा कसा करायचा ते दाखवणार आहे। पिळाचा गजरा करण्यासाठी मी कागड्याची फुलं घेतलेली आहेत। गजरा बनवण्यासाठी सगळ्यात पहिले सूत कोणतं घ्यायचं ते पहिले पाहूया। वेगवेगळा गजरा किंवा हार करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची सूतं वापरली जातात। जसं की सुईत ओवून जर तुम्ही एखादा हार किंवा गजरा करणार असाल तर त्यासाठी पक्क सूत वापरलं जातं। हे सूत खूप मजबूत असतं आणि हाताने सहजासहजी तुटत नाही। परंतु पिळाचा गजरा करण्यासाठी आणि छोटे हार किंवा जे आपल्याला मीटरवर वेल मिळतात ते बनवण्यासाठी कच्चं सूत वापरलं जातं। तर हा कच्च्या सुताचा गुरा किंवा बंडल आपल्याला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज मिळून जातं किंवा फुल मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला सहज मिळेल। आता ह्याला कच्चं सूत का म्हणतात तर हे हाताने अगदी इझिली लगेच तुटतं। चला तर मग आता ह्याचा गजरा कसा बनवायचा पाहूया। आता सगळ्यात पहिले आपण गजरा बनवण्यासाठी सूत तयार करून घेऊया। तर सूत घेताना आपण जेवढा आपल्याला गजरा हवा आहे त्यापेक्षा 3 ते 4 इंच जास्त घ्यायचा आहे। म्हणजे समजा आपल्याला एवढ्या लांबीचा गजरा बनवायचा आहे तर अजून त्यामध्ये 3 ते 4 इंच ऍड करायचे आहे। म्हणजे पुढे आणि मागे गाठ मारण्यासाठी तो आपण एक्स्ट्रा धागा घेणार आहोत। तर आता एकदा लांबी ठरवल्यानंतर त्या लांबीचे आपण 6 पट करून घेणार आहोत। हे 2 पट झाले, 3, 4, 5 आणि 6। त्यानंतर पहिल्या टोकाला आपण इकडे गाठ मारून घेणार आहोत। तुम्ही 4 किंवा 6 पट घेऊ शकता, म्हणजे कमीत कमी 4 तरी घ्यायचे आणि जास्तीत जास्त 6। त्यापेक्षा जास्त घेऊ नका किंवा त्यापेक्षा कमी घेऊ नका। जेवढा तुमचे पट जास्त असतील तेवढा आपला गजरा आहे हा घट्ट आणि मजबूत होतो। तर गाठ मारण्याची प्रॉपर पद्धत मी तुम्हाला दाखवते। सगळ्यात पहिले 4 बोटांमध्ये असा धागा पकडायचा, 4 बोटांवरती। त्यानंतर मागच्या बाजूने वळसा देऊन पुढे यायचं आणि ह्या धाग्यातून अशा पद्धतीने हा पुढचं टोक बाहेर काढून खेचायचं की ही गाठ बसलेली आहे। जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने गाठ मारून घ्या। तर अशा पद्धतीने 2-3 गाठी आपण मारून घेऊया म्हणजे ते फिक्स होईल। त्यानंतर आपला गजरा करण्यासाठी दोरी रेडी आहे। आता जी गजऱ्याची दोरी आहे म्हणजे जी पदर आपण घेतलेली आहे ती आपली डाव्या हातामध्ये असणार आहे आणि जिकडे गाठ आहे तिकडे आपला अंगठा असणार आहे आणि खालच्या बाजूने पहिलं बोट असणार आहे। तसेच उजव्या हातामध्ये हा जो मोकळा धागा आहे जो रिळाला अखंड आहे तो आपण पीळ देण्यासाठी वापरणार आहोत। तर मी गजरा करण्यासाठी ज्या कागड्याच्या कळ्या घेतलेल्या आहेत ह्या थोड्याशा फुललेल्या आहेत। जर तुम्ही फर्स्ट टाइम गजरा बनवतायत किंवा बनवायला शिकतायत तर शक्यतो तुम्ही ज्या कळ्या निवडाल त्या मुक्या निवडा। मग त्या मोगऱ्याच्या असू दे, शायलीच्या असू दे, कागड्याच्या असू दे किंवा जाई जुईच्या असू दे। म्हणजे बंद कळ्या असल्या तर गजरा करायला जास्त सोपं जातं आणि तुम्हाला शिकायला सुद्धा सोपं जाईल। आता आपण गजरा बनवायला सुरुवात करतोय आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी जिकडे गाठ आहे तिकडे अंगठा आणि पहिल्या बोटाने अशा पद्धतीने पकडलेला आहे आणि मोकळं सूत आपल्या उजव्या हातामध्ये आहे। आता आपण एक कळी घ्यायची आहे आणि ती कळी आपलं जे गजऱ्याचं सूत आहे म्हणजे पट असलेलं सूत आहे त्याला समांतर ठेवायची आहे। त्यानंतर आपल्याला 3 फेरे मारायचे आहेत। 3 फेरे मारल्यानंतर आपल्याला कळी हातातून सोडून द्यायची आहे। कळी हातातून सोडून दिल्यानंतर ती आपल्या सुताला काटकोनामध्ये होणार आहे। हे आपलं सूत आहे आणि कळी काटकोनामध्ये झालेली आहे, हे बघा। आता आपल्याला दुसरी कळी घ्यायची आहे आणि ती कळी ह्या कळीवरती आडवी ठेवायची आहे। म्हणजे दोन्ही कळ्यांमध्ये असं प्लसचं चिन्ह झालं पाहिजे।
त्यानंतर आपल्याला 3 पीळ देऊन घ्यायचे आहेत। सूत आणि कळीच्या देठाला एकत्रितपणे हा पीळ बसणार आहे। त्यानंतर आपण कळी सोडून दिलेली आहे। आता पुढची कळी पुन्हा आपण सुताला समांतर ठेवणार आहोत। म्हणजे प्रत्येक 2 कळीमध्ये प्लसचं चिन्ह तयार झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला कळी ठेवायची आहे आणि त्याला आपल्याला सूत आणि देठ असं एकत्रितपणे पीळ द्यायचं आहे। त्यानंतर पिळलेली कळी आपल्याला सोडून द्यायची आहे। त्याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण गजरा तयार करून घ्यायचा आहे। अजूनही तुम्हाला कळलं नसेल तर मी तुम्हाला सांगते, कळी ठेवताना आपल्या जो पटवाला दोरा आहे त्याला समांतर ठेवायची आणि पीळ देऊन कळी सोडल्यानंतर कळीचं देठ आपल्या बाजूला होईल आणि कळीचं तोंड आपल्या विरुद्ध दिशेला होईल अशा पद्धतीने कळी फिरवायची। तसेच गजऱ्यामध्ये वेगवेगळ्या रंगीत फुलांच्या पाकळ्यांचं कॉम्बिनेशन करून सुद्धा आपण हा गजरा बनवू शकतो। शेवंतीच्या फुलांच्या पाकळ्या, अष्टराच्या फुलांच्या पाकळ्या किंवा गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या तुम्ही मध्ये मध्ये घालू शकता। तसा गजरा सुद्धा खूप सुंदर दिसतो। आहे की नाही अगदी सोपी पद्धत। बघा अगदी सुंदर असा आपला गजरा होत आहे। बघा आपला गजरा बऱ्यापैकी मोठा झालेला आहे आणि जसजसा तो मोठा होतो तसतसं आपल्याला अशा पद्धतीने गोल गोल फिरवत तो वाढवावा लागतो। हे तुम्हाला सरावानेच जमणार आहे आणि अतिशय सोपं आहे। तुम्ही नक्की प्रयत्न केला तर तुम्हालाही जमेल। तर बघा व्यवस्थित असा आपला गजरा पूर्ण झालेला आहे आणि किती मोठा झालाय बघा। सुंदर असा तयार झालेला आहे। आता शेवटी आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची आहे। जशी आपण सुरुवातीला मारली होती त्याच पद्धतीने पहिले 4-5 पीळ देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर उलट्या बाजूला फिरवून त्याच पद्धतीने मी त्याला गाठ मारून घेणार आहे। म्हणजे तो सुटणार नाही, अगदी फिक्स होईल व्यवस्थित। आणि हे सूत तोडून टाकायचं आहे की आपला गजरा देवाला वाहण्यासाठी किंवा घालण्यासाठी तयार झालेला आहे। आता मी तुम्हाला रंगीत फुलांच्या पाकळ्या मध्ये मध्ये घालून एक गजरा करून दाखवणार आहे। आता थोडासा प्लेन झाल्यानंतर मी मध्ये मध्ये अष्टराच्या थोड्याशा पाकळ्या घालणार आहे। हे बघा अशा व्यवस्थितपणे एकत्र पकडून आपण कळीप्रमाणेच त्या गुंफायच्या आहेत। सगळ्या पाकळ्या पकडताना एकत्र पकडायच्या आहेत। फक्त कळीच्या जागी आपण त्या पाकळ्या विणलेल्या आहेत। तुम्हाला हव्या त्या रंगाच्या फुलाच्या पाकळ्या तुम्ही घालू शकता। गुलाबाच्या घालू शकता, शेवंतीच्या घालू शकता। तुमच्या साडीच्या रंगाचं फुलाचं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही करू शकता। नवरात्रीमध्ये झेंडूच्या फुलांचं सुद्धा कॉम्बिनेशन करून हे गजरे बनवतात। तुम्ही बघितलेच असतील बाजारामध्ये। तसे सुद्धा आपण घरी बनवू शकतो। आपण हेच गजरे बाजारात सणावाराला आणतो तेव्हा 25-30 रुपये एक गजरा असतो। आपण जर होलसेलमधून अशा कळ्या आणल्या तर आपण तेवढ्याच किमतीच्या फुलांमध्ये खूप सारे गजरे बनवू शकतो। तर ह्याच पद्धतीने मध्ये मध्ये ठराविक अंतरावर मी अष्टराच्या पाकळ्या घालून हा गजरा पूर्ण करणार आहे। तर हे बघा मी 3 गजरे एकूण बनवले। एक आपण सुरुवातीला बनवला तो प्लेन गजरा, हा 2 कॉम्बिनेशन मध्ये बनवलाय आणि बघा किती सुंदर दिसतो कॉम्बिनेशन मध्ये। आणि इथे अजून एक मी 3 कॉम्बिनेशन मध्ये बनवलाय। याच्यामध्ये मी शेवंतीच्या पिवळ्या पाकळ्या घातलेत आणि अतिशय सुंदर असे आपले गजरे तयार झालेले आहेत। तुम्ही बघू शकता एक वाडगाभर माझ्याकडे फुलं होती, त्यातली अजून एक गजरा होईल एवढी फुलं शिल्लक आहेत। बघा आपण किती गजरे बनवले। तर आपण घरच्या घरी अशी फुलं आणून छान गजरे बनवू शकतो आणि अगदी एका गजऱ्याला 2 ते 3 मिनिटं लागतात। जर सराव झाला तर अगदी पटापट होतात। काय तर मग मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जे गजरे बनवायला शिकवले ती पद्धत तुम्हाला आवडली का? आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा। तसेच मला कमेंट करून सुद्धा सांगा।
असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी अर्पणा म्हात्रे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.